हरे कृष्णा सर्वांना. आज आपण 18वा अध्याय चालू करतोय. बघता बघता आपले 18 अध्याय संपणार आहेत. आज मी थोडा घेणार आहे आणि उरलेला उद्या घेणार आहे. तर प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्यांच्या आशीर्वादानेच आपल्याला भगवद्गीता शिकता येते. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली. त्यांनी जर लिहून ठेवली नसती तर आपल्याला समजली नसती आणि हा उपक्रमी झाला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांचे आशीर्वाद घेऊन आपण हा अध्याय चालू करूया. पण त्या अगोदर मंगलाचरण. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नमः ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामीन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. किती पटकन 18 दिवस गेले बघा. तर आजचा अध्याय 18वा अध्याय आहे. त्याचं नाव आहे मोक्ष संन्यास योग. आता खरं म्हटलं तर 17 अध्याय झाले आणि खरं तर भगवद्गीता सगळी झालेली आहे. आणि हा 18वा अध्याय यात कृष्णाने 17 अध्यायात जे जे काय सांगितलंय तेच परत सांगितलंय. म्हणजे 18वा अध्याय सुद्धा गीतेचा सार आहे. पण या 18वा अध्याय जो आहे हा उपदेशांचा सार आहे बरं का. जे जे काय कृष्णाने आपल्याला अगोदर उपदेश केले होते आता ते परत फायनल तुम्ही ऐकणार आहात. तर आता आपण भगवद्गीतेमध्ये 5 गोष्टी शिकलो. तर त्या 5 कोणत्या? ईश्वर, प्रकृती, जीव, काळ आणि कर्म. आणि आता आपण 18वा अध्याय चालू करूया. पण त्या अगोदर आता तुम्ही मला सांगाल का आपण काय काय शिकलो? ईश्वर म्हणजे कोण आहे? तुम्ही अनम्यूट करू शकताय का? हो, तुम्ही अनम्यूट करून सांगू शकता. ईश्वर कोण आहे? घनश्याम प्रभूजी बोला. ईश्वर म्हणजे असं श्रीकृष्ण परमात्मा हाच ईश्वर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, आता दुसरा प्रश्न. इतरांनी पण हात वर करा बरं. काय प्रकृती म्हणजे काय किंवा ती आपल्यावर तिचं कार्य कसं करते? कोण सांगेल? इतरांनी पण हात वर करा. आणि चुकलं तरी हरकत नाही, तुम्ही बोला. प्रकृती म्हणजे काय? तुम्हाला काय समजलंय?
प्रकृती म्हणजे काय, किंवा ती आपल्यावर कार्य कसं करते सांगा बरं. प्रकृती ही अशी एक साचेबंद आहे. ते म्हणजे त्यामधून प्रत्येक जीव जातो. ते एक टाकसाळ असल्यासारखे आहे. आणि म्हणजे प्रत्येक प्रकृती श्रीकृष्णाची एक मायाच आहे. त्यानं म्हणजे पूर्ण कंट्रोल जे पूर्ण पृथ्वीवर जे कंट्रोल करायचं आहे, जीवाचं जे कंट्रोल करायचंय कर्माचं, त्यानुसार ते व्यवस्थित हा मायाच. बरोबर. प्रकृती ही कृष्णाच्या अध्यक्षतेखाली काम करते आणि ती जीवाना 3 गुणांनी बद्ध करते. बरं, आता जीव म्हणजे कोण, कोण सांगणार आहे? तुम्हाला गीता समजलेली आहे की नाही? जीव म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय? बोला. जीव हा जीव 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 हा आहे आत्म्याबरोबर जे संबंधित राहतो त्याला जीव म्हणलं जातं. आत्म्याचा आणि आत्म्याबरोबर आत्मा आणि जीव ज्या ठिकाणी एकत्र राहतात त्याला म्हणजे मनुष्य आत्मा म्हणतात. आणि परमात्मा हा ज्या ठिकाणी एकत्र राहतात. हा. तुमचं बरोबर आहे. आता मला पुढे कोण सांगणार आहे कर्म म्हणजे काय? मला एक जणांनी उत्तर दिलेलं नकोय, इतरांनी पण बोला आणि चुकलं तरी चालेल. म्हणजे मला लक्षात येईल तुम्हाला समजलंय की नाही. कर्म म्हणजे काय? कोणाला नाही सांगायला येत? कर्म म्हणजे काय? कृष्णाला स्मरून केलेली कार्य. हा बोला ना. कृष्णाला स्मरून केलेली कार्य. बरं, कर्म. आणि कोणाला काही ऍड करायचंय का? कर्म प्रत्येक जीव जे कार्य करतो काय सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत म्हणजे झोप सुद्धा हे कर्मच आहे. असं प्रत्येक जे कार्य आहे त्याला कर्म म्हणलं जातं का काम म्हणलं बरं जातं. बरं. आता आपण पल्लवी माताजीकडून ऐकूया कर्म म्हणजे काय. माताजी मला जे समजले त्यावरनं सांगते मी. कर्म म्हणजे आपण जी काही कृती करतो आणि ज्याच्यामुळे आपल्याला एक नवीन शरीर मिळतं. बरोबर आहे. पुढच्या जन्मामध्ये भौतिक शरीर जे मिळतं तर त्या कृतींना कर्म म्हटलं जातं. बरोबर आहे. म्हणजे आपण कार्य करतो आणि त्या कार्यामुळे आपल्याला एक दुसरं भौतिक शरीर मिळतं, त्याला कर्म म्हणतात. तर आता आपण हा 18वा अध्याय चालू करूया. हा काल 17वा अध्याय आपण केला. 17व्या अध्यायाचं नाव काय होतं कोण सांगणार आहे मला? सतराव्या अध्यायाचं नाव श्रद्धात्रय विभाग योग. बरोबर सांगितलं. आता 17व्या अध्यायात आपण काय काय बघितलं की अर्जुनाने चौकशी केली की अनाधिकृत उपासना जर केली तर त्याचं फळ काय मिळतं. मग याचं उत्तर श्रीकृष्णाने एकदम शेवटी दिलेलं आहे की तो जो माणूस अशा तऱ्हेने उपासना करतो त्याला या लोकात आणि परलोकात ही सिद्धी मिळत नाही. मग उत्तर द्यायच्या अगोदर कृष्ण सांगतो की 3 गुण आहेत ते ठरवतात त्या माणसाची श्रद्धा आणि उपासना कशी असेल. आणि मग जो तीन गुणांमुळे माणूस अन्न सुद्धा वेगवेगळं खातो. मग 3 प्रकाराचे अन्न ते आपण बघितलंय, सात्विक, राजसिक, तामसिक. मग 3 गुणांमुळे माणूस यज्ञ करतो तेही 3 प्रकारात करतो. तपस्या सुद्धा 3 प्रकाराची असते. दान धर्म सुद्धा 3 प्रकाराचे असतात. आणि मग शेवटी मी तुम्हाला ओम तत्सत
याचा अर्थ सांगितला की कुठलंही कार्य सुरू करण्या अगोदर आपण कृष्णाला स्मरून ते कार्य करतो. तत् म्हणजे ते कार्य जे आपण करतो ते कार्य आपण कृष्णाच्या आनंदासाठी करतो. आणि सत म्हणजे काय, ते कार्य करून जे फळ आपल्याला मिळतं ते शाश्वत असतं. आणि कृष्णासाठी ते कार्य जेव्हा आपण करतो तेव्हा आपण कर्माशी बांधील होत नाही. आपण त्या कर्मापासून कर्माच्या बंधनापासून आपण मुक्त होतो. तर आता 18व्या अध्याय आपण आता काय बघणार आहोत की कर्म योगाद्वारे बंधनातून मुक्तता. मग कर्माचे 5 घटक, 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात. उद्या आपण हे बघणार आहोत वर्णाश्रमाद्वारे शुद्धीकरण. मग हे जे आपल्याला सर्वांनाच कृष्णाचं भक्त व्हायचंय, पण भक्त व्हायच्या अगोदरची जी स्टेज आहे त्याला ब्रह्मभूत स्तर म्हणतात. त्या ब्रह्मभूत स्तराबद्दल आपण ऐकणार आहोत. मग शुद्ध भक्ती म्हणजे काय, आणि मग शेवटी संजयने पूर्ण भगवद्गीता ऐकल्यावर त्याने धृतराष्ट्राला त्याचा निष्कर्ष सांगितला, तोही आपण ऐकणार आहोत. आता आपण चालू करूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. संन्यासस्य महाबाहो तत्त्वम् इच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेशः पृथक् केशिनिषूदन. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशिनी सुदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्णा. आता बघा, इकडे अर्जुनाला परत काही प्रश्न आहेत. अर्जुनाने सांगितलं कृष्णाला की मला त्याग आणि संन्यास याबद्दल आणि जास्त जाणायचंय, तू मला विस्ताराने सांग. त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय. आणि हे प्रश्न विचारत असताना त्यांनी कृष्णाला 2 नावांनी संबोधलेलं आहे. एक म्हणजे महाबाहो ऋषिकेश, एक महत्वाचं नाव आहे इकडे ऋषिकेश, आणि केशी नि सुदन. आता सुदन म्हणजे ठार मारणे. केशी नावाचा एक राक्षस होता, या स्लाइड मध्ये बघा, आणि त्याला कृष्णाने ठार मारले. तर आता अर्जुन कृष्णाला म्हणतोय की माझ्या मनामध्ये काही शंका आहेत. ज्याप्रमाणे तू अनेक असुरांचा, राक्षसांचा वध केलास, त्याप्रमाणे या ज्या शंका आहेत, या शंका सुद्धा तू माझ्या मनातून घालवून टाक. तर म्हणून त्यांनी केशी निसुदन या नावाने कृष्णाला हाक मारली. आणि दुसरी हाक त्यांनी कृष्णाला मारली म्हणजे हे ऋषिकेश. आता त्यांनी ऋषिकेश हा शब्द का वापरलाय, कारण इतके दुसऱ्या अध्यायापासून अर्जुनाला कृष्ण एकसारखा सांगतोय की तुझं मन आहे ना, मन स्थिर ठेव. त्यांनी स्थिताधीर मुनीबद्दल सांगितलं की त्याची लक्षणे सांगितली, तो कसा असतो, त्याची इंद्रिये सर्व नियंत्रित असतात. मग पुढे पुढे अध्यायामध्ये जाता जाता कृष्णाने तेच सांगितलंय की तुझं मन जे आहे तू शांत ठेव. आणि मग जेव्हा मन शांत कधी होईल, जेव्हा तू फळाचा त्याग करशील आणि मग तुला ज्ञान घेता येईल. मग परत 9व्या अध्यायात कृष्णाने सांगितलंय मनमना भव मदभक्तो, तुझं मन माझ्यामध्ये व्यस्त ठेव, किंवा तुझं मन तू मला दे, किंवा
तुझ्या मनाने एकसारखं तू माझं चिंतन कर. तर एकसारखं कृष्ण अगदी 6वा अध्याय तर तो पूर्ण माइंड कंट्रोलवरच आहे, की त्यांनी सांगितलंय तू मनाला तुझ्या इंद्रियांना नियंत्रित कर. आता इंद्रियांना नियंत्रित करायचं असेल, आता बघा समजा जर तुम्हाला खूप छान गाणं शिकायचं असेल, मग तुम्ही कोणाकडे जाल, की जो माणूस उत्तम गायक आहे किंवा ज्याच्याकडे विशारद डिग्री आहे किंवा जे चांगले जाणकार आहेत त्याच्याकडे तुम्ही शिकायला जाल. साधं जरी जर आपल्या मुलांना आपल्याला ट्युशनला पाठवायचं असेल तर आपण पहिल्यांदा बघतो की हे जे शिकवणारे आहेत यांचा किती एक्सपिरियन्स आहे, हे स्वतः काय शिकलेत, आणि मग आपण आपल्या मुलांना त्या माणसाकडे ट्युशनला पाठवतो. तर इकडे कृष्ण जो आहे तो ऋषिकेश आहे. ऋषिक म्हणजे इंद्रिये आणि ईश म्हणजे स्वामी, म्हणजे ऋषिकेश म्हणजे इंद्रियांचा स्वामी. आता कृष्ण जो ऋषिकेश आहे, जो इंद्रियांचा स्वामी आहे, याच्याकडे जातोय, म्हणजे त्याची इंद्रिय तो व्यवस्थित नियंत्रित करेल. तर अशा तऱ्हेने त्यांनी या 2 नावांनी कृष्णाला संबोधले आहे. आता पुढची स्लाइड आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ओके. काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्व कर्म फल त्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्मांचा त्यागाला विद्वजन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्यांच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने फरक सांगितलाय, त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय. तर त्याग म्हणजे काय, जेव्हा आपण एखादं कर्म करतो आणि त्याचं फळ जे आहे त्या फळाचा पूर्ण त्याग करतो, अशाला आपण म्हणतो त्याग, की आपण फळाचा पूर्ण त्याग केला. मग संन्यास म्हणजे काय, संन्यास म्हणजे कुठलंही कर्म करायचं नाही. कुठलं कर्म करायचं नाही इकडे सांगितलं, भौतिक इच्छांवर आधारित जी कर्म आहे ती कुठलीही कर्म करायची नाही, याला संन्यास म्हटलेलं आहे. आता आपण बघूया की कृष्ण संन्यासाबद्दल आणि त्यागाबद्दल काय सांगणार आहे. आणि हरे कृष्ण. काही विद्वजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. म्हणजे आता बघा इकडे काय सांगितलंय, कधीतरी जे सकाम कर्म आहे त्यांच्यामध्ये दोष आहेत, आणि कृष्णही आपल्याला सांगतोय की सकाम कर्म नाही, तुम्ही निष्काम कर्म केलं पाहिजे. मग कधीतरी आपण काही त्याग करतो किंवा आपण जप करतो, यज्ञ करतो, होम हवन करतो. का करतो, की आपल्याला एक चांगला मुलगा हवा, चांगली पत्नी हवी, चांगलं शिक्षण हवं, चांगली नोकरी हवी, प्रमोशन हवी. अशा तऱ्हेने आपल्या मनामध्ये इच्छा असतात आणि त्या इच्छांसाठी आपण यज्ञ करतो तर किंवा दान करतो. पण असं आपण करू नये असं आपल्याला शास्त्रातून समजतं. पण आपण दान यज्ञ कशासाठी करू शकतो, आपल्या स्वतःच्या चित्त शुद्धीसाठी, आपल्याला आध्यात्मिक मार्गामध्ये पुढे जायचंय यासाठी आपण दान यज्ञ करू शकतो. म्हणजे आध्यात्मिक कारणासाठी, आध्यात्मिक उन्नतीसाठी आपण करू शकतो. आता आपण ऐकूया कृष्ण काय सांगणार आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी. कृष्ण अं, यज्ञ दान तप कर्म न त्याज्यं कार्यम एव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये. ती कर्मे केलीच पाहिजेत. यज्ञ, दान आणि तप ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय की एखादा संन्यासी जो आहे त्यांनी संन्यासी म्हणजे काय की जो काही कर्म करत नाही, पण ही जी कर्म आहेत यज्ञ, दान, तप ही आपण केलीच पाहिजे. या कर्मांचा त्याग करून नाही चालत. कारण इकडे कृष्णाने सांगितलंय अशी कर्मे करून महात्मे देखील पवित्र होतात. म्हणजे लक्षात घ्या की यज्ञ, दान, तप जेव्हा आपण करतो तेव्हा आपण तर पवित्र होतो. पण जे महात्मे आहेत म्हणजे जे कृष्णाच्या सदैव ते कृष्णाच्या स्मरणामध्ये आहेत, जे सतत कीर्तन करतायत, कृष्णाचं जप करतायत, यांना देखील यांची देखील चित्तशुद्धी आणि थोडी जास्त होतच असते यज्ञ, दान आणि तपानी. म्हणून ते महात्म्यांना देखील पवित्र करतात असं कृष्णाने सांगितलं. आता इकडे ही स्लाइड आहे, ही तुम्हाला गोष्ट माहिती असेल शंकराची. मी तुम्हाला सांगितली होती की एकदा दक्ष प्रजापतींनी यज्ञ करायचं ठरवलं आणि त्यांनी सर्वांना आमंत्रण दिलं, पण सतीला आणि शिवाला त्यांनी बोलवलं नाही. आणि ज्या दिवशी यज्ञाचा दिवस होता त्या दिवशी कैलास पर्वतावर सती उभी असताना तिला आकाशातून अनेक विमाने दिसली आणि या विमानामध्ये अनेक स्त्रिया, पुरुष चांगले कपडे घालून, चांगले अलंकार घालून चालले होते. म्हणून तिने कोणाला विचारलं की तुम्ही कुठे चाललात? मग त्यांनी सांगितलं की दक्ष प्रजापतींनी यज्ञ केलेला आहे आणि तिकडे आम्ही चाललोय. मग हिला वाटलं की कसे काय माझे वडीलच मला कसे काय विसरले, आणि म्हणून ती ठरवते की मला या यज्ञामध्ये मी जाणार आहे. पण शंकराला ते पसंत नसतं, पण तरी सतीचा हट्ट असतो म्हणून ती जाते. तिकडे गेल्यावर तिला काय दिसतं की कोणी तिच्याकडे बोलत नाही आणि तिला असं दिसतं की तिकडे ब्रह्मासाठी एक स्थान आहे, विष्णूसाठी स्थान आहे, पण महादेवांसाठी आसन नाहीये, तिकडे स्थान नाहीये त्यांच्यासाठी. आणि तिचा खूप अपमान होतो आणि तिकडेच ती स्वतःला योग अग्नी द्वारे तिच्या प्राणांचा त्याग करते. आणि हे शंकराला समजल्यावर त्याला खूप राग येतो आणि तो दक्ष प्रजापतींचा शिरच्छेद करतो. आता हे झाल्यानंतर तिकडे ब्रह्मदेव असतात. ब्रह्मदेव शंकराकडे सांगतात की हे यज्ञ जे आहे हे पूर्ण झालंच पाहिजे. बघा, यज्ञ, दान, तप ही जी कर्म आहेत ही कधी आपण अर्धवट सोडू शकत नाही. एकदा आपण संकल्प धरला की मी हे करणार आहे, ते पूर्ण करण्यामध्येच एखाद्या जीवात्माचं हित आहे. तर त्यासाठी ब्रह्मदेवानी शंकराला सांगितलं की तू परत याला जीवनदान दे. मग तिकडे एक बकरी चालली होती, त्या बकरीचा डोकं त्याच्या धडावर शंकराने लावलं आणि दक्षाला त्यांनी माफ केलं. आता ते बकरीचं डोकं धडावर जेव्हा लावलं तेव्हा त्याला दक्ष प्रजापतीला समजलं की आपली चूक काय झाली आणि त्यांनी शंकराची माफी मागितली आणि यज्ञ पूर्ण केलं. आता इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय
की हा सायंटिस्टना रिसर्चचा टॉपिक आहे. आपण काय म्हणतो की बुद्धिमत्ता, बुद्धी हे सगळं मेंदूचं कार्य आहे. पण इकडे आपल्याला 15व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की कृष्णाने सांगितले, मी तुमच्या हृदयात राहून तुम्हाला स्मरण, ज्ञान आणि विस्मरण प्रदान करतो. म्हणजे कृष्णापासून आपल्याला स्मरण विस्मरण होतं. आपल्याला काय वाटतं की मेंदूमध्ये होतं. मग समजा जर मेंदूमध्ये या गोष्टी होत असतील तर याला बकरीचं डोकं घातल्यावर त्याच्या लक्षात राहायलाच नको होतं, कारण त्या बकरीने काही यज्ञ केलं नव्हतं. शंकर आणि सती बरोबर तिचा काही संबंध नव्हता. पण त्याला सगळं स्मरण कसं आलं, कारण कृष्ण जो त्याच्या हृदयात होता त्यांनी या गोष्टी त्याला प्रदान केल्या. तर हे श्रील प्रभुपाद म्हणतात की सायंटिस्टनी रिसर्च केला पाहिजे या सब्जेक्टवर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि इति मे पार्थ निश्चितं मतम उत्तमम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फळाच्या अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. म्हणजे ही सगळी कर्म, यज्ञ, दान, तप, ही जी सगळी कर्मे आहेत, जी आपल्याला सांगितलेली आहेत, ही कर्मे तुम्ही केली पाहिजे. ती कशी केली पाहिजेत? आपण कृष्णाच्या आनंदासाठी, फळाची अपेक्षा ठेवली नाही पाहिजे आणि माझं कर्तव्य आहे म्हणून हे कर्म केलं पाहिजे. हे बघा इकडे या स्लाइड मध्ये एक माणूस आहे आणि एक बकरी पाण्यामध्ये वाहून चालली आहे. तर या माणसाला तो हात देऊन हा माणूस त्या बकरीला बाहेर काढतो. तर हे जे कर्म आहे आपण कर्तव्य समजून केलं पाहिजे. आपलं फळाची अपेक्षा काही न ठेवता कर्म केलं पाहिजे. आता या कलियुगाचं यज्ञ म्हणजे काय की आपण जप करायचा. मग आपल्याला असं म्हणता येईल का 16 माळा नाही, मला काही वेळ नाहीये, मी जप करणार नाही. आपण जप कृष्णाच्या आनंदासाठी केला पाहिजे. मला कुठल्याही फळाची अपेक्षा नाही आणि ते जे कर्म आहे ते आनंदाने केलं पाहिजे. म्हणजे एवढ्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे फक्त जप करताना, की ही माझी ड्युटी आहे, माझं कर्तव्य आहे. आता आपण बघूया की जे आपलं कर्तव्य आहे ते आपण करतो की नाही करत. जर नाही केलं तर कारण काय आहे. आता बघा एखादा माणूस अज्ञानी आहे किंवा तमोगुणात आहे, तो माणूस तो त्याचं विहित कर्तव्य करतच नाही. का नाही करत? कारण एक तर तो अज्ञानात असतो, त्याला माहीतच नसतं, तो भ्रमित असतो आणि तो त्याचं विहित कर्तव्य करत नाही. मग एखादा रजोगुणी असेल, आता रजोगुणी माणूस आहे तोही त्याचं विहित कर्तव्य करत नाही. 2 कारण आहेत. एक तर त्याला खूप ती गोष्ट अवघड वाटते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला भीती असते. तर आता रजोगुणी माणूस जो आहे त्याला थोडंसं ज्ञान असतं, त्याला माहिती असतं की जप हा केलाच पाहिजे. मग तो का नाही करत? कारण त्याला तो अवघड वाटतो की नाही, मी एका ठिकाणी बसून इतका वेळ जप करू शकत नाही. आणि भीती असते. कुठली भीती? फेलियरची भीती असते की मी 2-2 तास बसून जप केला तर माझा बिझनेस आहे, तिकडे दुकान वेळेवर कोण उघडणार, सगळे कस्टमर्स जे आहेत ते जातील. किंवा एखादा डॉक्टर असेल, एखादा लॉयर असेल, ते म्हणतील 2-2 तास मी माझं काम सोडून जप
करत बसलो तर माझे पेशंट्स माझे क्लायंट्स दुसरीकडे जातात. म्हणजे त्यांना भीती असते, फिअर ऑफ फेलियर. त्याच्यामुळे ते जप करू शकत नाही. त्यांना ज्ञान असतं की आपण केला पाहिजे, पण ते करू शकत नाही. त्यांना अवघडी वाटते ती गोष्ट आणि भीती पण खूप असते. पण जो सत्वगुणात असतो तो मात्र आपलं कर्तव्य व्यवस्थित करतो, कारण त्याला माहिती आहे, त्यांनी शास्त्र वाचलेली आहे आणि त्याला ज्ञान आहे. त्याच्यामुळे तोच एकटा आपलं कर्तव्य करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 13 आणि 14. हे महाबाहू अर्जुन, वेदांतानुसार सर्व कर्मांच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान, कर्ता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे होत. हरे कृष्ण. आता बघा, आपण इकडे ऐकूया. आता हे पुढचे जे हे 2 श्लोक आहेत 13-14 खरोखर खूप महत्वाचे आहेत आणि आपल्या लाईफ मध्ये आपण त्याचा ऍप्लिकेशन करू शकतो आणि जाणू शकतो. आता जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो, आपल्याला यश मिळतं किंवा अपयश. आता कर्म करण्यासाठी किंवा यश मिळण्यासाठी, ते कर्माची सिद्धी मिळण्यासाठी 5 कारणे आहेत असं कृष्णाने आपल्याला सांगितलंय. आता ही जी इकडे जो अनालिसिस होणार आहे ना, याला सांख्य योग म्हणतात. तर आता आपण एक एक जी कारण आहेत ती नीट समजून घेऊया. आता एक इकडे या स्लाइड मध्ये त्यांनी दाखवलंय की एक मार्केट आहे आणि ही बाई कपडे विकते. तर आता कर्म करण्यासाठी किंवा कर्म सिद्धीस नेण्यासाठी एक पहिली गोष्ट जी लागते म्हणजे कर्माचे स्थान. कर्माचे स्थान. आता इकडे आपण असं बघूया की हे मार्केट आहे. मार्केटमध्ये या बाईचं दुकान आहे. हे ते स्थान झालं जिकडनं ती तिचं कर्म करणार आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे कर्ता लागतो. हा, इकडे आपण म्हणूया असं 2 कर्ते. एक ही बाई आहे, ही सगळे कपडे विकते आणि हे जे आहेत गिराईक जे कपडे तिच्याकडून विकत घेतात. आता या दोघांनाही इंद्रिय लागतात बरं का. इंद्रिय लागतात, विभिन्न इंद्रिय लागतात. म्हणजे ही बाई आहे, ही जोर जोराने ओरडते की माझ्याकडे 500 रुपयाला 2 सूट पीसेस आहेत, किंवा इकडे तिने बाहेर तिच्या दुकानाच्या बाहेर काही पीसेस लावले आहेत. मग ही जी लोक आहेत, ही जी गिराईक आहेत, ते आपल्या डोळ्यांनी बघतायत, हातानी बघतायत की हे कापड सिल्कचं आहे की कॉटनचं आहे. म्हणजे अशा तऱ्हेने पहिल्यांदा स्थान लागतं, कर्ता लागतो. कर्त्याला विभिन्न इंद्रिय लागतात. मग जो कर्ता असतो त्याला प्रयत्न लागतो. म्हणजे ही जी बाई आहे ही कुठे जिकडे स्वस्त कापड मिळतात तिकडे जाऊन आणते. ते सुद्धा खूप व्हरायटी आणते. लेटेस्ट फॅशन काय आहे हे ती बघते. म्हणजे ती प्रयत्न करते स्वस्तात स्वस्त माल आणायचा. आणि मग एवढ्या 4 गोष्टी झाल्यानंतर परमात्मा जो आपल्या हृदयात आहे, परमात्म्याचं सँक्शन झाल्याशिवाय तिला यश मिळणार नाही, किंवा तिचा जी ही कापडं आहे त्या कापडांची विक्री होणार नाही. सर्वात महत्वाचं काय आहे म्हणजे परमात्म्याचं सँक्शन आहे, त्याची अनुमती आहे. आपण कितीही प्रयत्न केले पण शेवटी सँक्शन करणारा, यश देणारा हा परमात्मा आहे. आता दुसरं उदाहरण सांगते की इकडे त्यांनी जागा दाखवली बरं का.
या जागेवर एक बिल्डिंग यायची आहे. तर आता हे जे करता आहेत, एक इंजिनियर असेल, एक आर्किटेक्ट असेल, एक सिव्हिल इंजिनियर असेल आणि अनेक कामगार असतील जे काम करतात. आता या सर्वांना आणि ते जे कामगार आहेत त्यांना इंद्रिय हवी. इंद्रियातर्फे ते आपल्या हातापायानी काम करणारे किंवा इंजिनियर आर्किटेक्ट हे आपल्या कॉम्प्युटरवर काम करणारे. तर अशा तऱ्हेने विभिन्न इंद्रिय लागतात आणि मग हे सर्व दिवस रात्र काम करतात. तुम्ही जर बघितलं असेल कुठेही कन्स्ट्रक्शन चालू असेल तर किती दिवस रात्र ही लोक काम करत असतात. 6-6 महिने वर्षभर काम करत असतात. पण सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की परमात्म्याने अनुमती दिलेली आहे का? जर अनुमती दिली नाही तर तुम्ही असं बघाल की बिल्डिंग जागा तर आहे आणि हे अर्धवट सगळं झालेलं आहे. बिल्डिंग काही पूर्ण झाली नाही आणि कुठेतरी कोर्टामध्ये काहीतरी लीगल मॅटर्स चालू आहेत. म्हणून हे जे 5 मी तुम्हाला कर्मसिद्धीस नेण्यासाठी जे 5 घटक सांगितले आहेत त्या 5 घटकांमध्ये परमात्मा हा सर्वात महत्वाचा आहे. आपण असं सांगू शकत नाही की आता जो करता आहे 20%, इंद्रिय 20%, परमात्मा 20%, मग आणि इतर जे कर्माचं स्थान आहे ते 20% वगैरे असं नाही. एक परमात्मा आहे, त्याच्या हातामध्ये सर्व काही आहे. आता पुढे आपण ऐकूया. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण माताजी. म्हणून या पाच कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करता आहे तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. म्हणजे त्याच्यामध्ये जो म्हणतो मी करता आहे, मी प्रयत्न करतो आणि मला यश मिळतं, मी प्रयत्न केल्यावर मला यश मिळालंच पाहिजे, अशा लोकांना कृष्णाने काय सांगितलं की असा माणूस मूर्ख आहे आणि तो यथार्थ रूपात त्या गोष्टी पाहू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिय कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. आता बघा 3 घटक आहेत ज्याच्यामुळे आपण कर्म करू शकतो. पहिल्यांदा जे काय कर्म आपण करणार आहोत त्या कर्माबद्दल आपल्याला ज्ञान पाहिजे आणि आपण स्वतः म्हणजे आपण ज्ञाता असतो किंवा कर्ता असतो. कर्ताही हवा. जर कर्म करायचं असेल तर कर्ता किंवा त्या कर्माचा ज्ञाता हवा. आणि ज्ञेय म्हणजे काय? म्हणजे तुमचा गोल काय आहे. आता बघा समजा जर काही कर्मचारी आहेत आणि ते काम करतायत त्यांच्या कंपनीमध्ये, तर आता त्यांना माहिती आहे की मी 1 महिना काम केलं की मला इतका पगार मिळणार आहे. समजा जर मी थोडं जास्त काम केलं, ओव्हरटाईम केलं तर मला थोडे जास्त पैसे मिळणार. तर हे त्याला ज्ञान असतं की मी नोकरी केल्यावर मला इतका पगार दर महिन्याला मिळणार आहे आणि तो हे जे ज्ञान आहे की मला पगार मिळणार आहे त्याला प्रेरणा मिळते आणि तो काम करतो. एखादा क्रिकेटर असेल तर तो काय त्या क्रिकेटरला सेंचुरी मारायची असते किंवा त्याला मॅन ऑफ द मॅच व्हायचं असतं. कारण मॅन ऑफ द मॅच म्हटलं म्हणजे खूप पैसे, खूप प्रसिद्धी, त्यांना खूप ऍडव्हर्टाइजमेंट्स मिळतात. मग हे ज्ञान त्याला असल्यामुळे तो काय करतो, नेट प्रॅक्टिस मध्ये 4-4, 5-5 तास रोज तो किंवा 6 तास
नेट प्रॅक्टिस करतो. तर हे त्याला ज्ञान आहे की मी चांगलं खेळल्यावर कदाचित मला मॅन ऑफ द मॅच अवॉर्ड मिळेल किंवा मी सेंचुरी मी सेंचुरी करेन आणि मग मला खूप प्रसिद्धी, खूप पैसा मिळेल. तर अशा तऱ्हेने हे जे ज्ञान आहे हे खूप महत्वाचं आहे. आणि गोल म्हणजे ध्येय, ते ज्ञान अप्लाय करून मला काय मिळणार आहे हे सुद्धा तो जो ज्ञाता आहे किंवा कर्ता आहे त्याला माहित असावं लागतं. आता समजा जर मी असं म्हटलं की मला एक विमान चालवायचं आहे असं मी म्हटलं, पण मला ज्ञानच नाहीये की विमान कसं चालवायचं, मग मी ते कर्म करूच शकणार नाही. ज्ञान ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता या तिघांनाही ज्ञान त्रिपुटी असं म्हणतात. आता जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा आपण आपल्या इंद्रियाने ते कर्म करतो. म्हणजे जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा आपली इंद्रिये जी असतात, ते कर्म जे असतं आणि तो कर्ता असतो, हे तिन्ही मिळून ते कर्म आपण करू शकतो. याला कर्म त्रिपुटी असं म्हटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये कर्ता, कारण आणि कर्म. कारण म्हणजे काही साधन ज्याद्वारे आपण ते कर्म करतो. आता इकडे त्यांनी एक बास्केटबॉल प्लेयर दाखवलाय. तर हा जो बास्केटबॉल प्लेयर आहे तो त्यांनी ठरवलंय की मला ही मॅच जिंकायची आहे, मी कमीत कमी 4 गोल तर करणारच आहे. मग जेव्हा तो हे ठरवतो तेव्हा मनामध्ये पहिल्यांदा तो विचार करतो की आता हा बॉल माझ्या हातात आहे, आता मी जवळ जाऊन जरा उडी मारून अशा तऱ्हेने मी हा बॉल मारेन की तो बास्केटमध्ये जाईल. तर अशा तऱ्हेने तो पहिल्यांदा मनामध्ये कॅल्क्युलेशन करतो आणि मग तो ग्राउंडवर ही गोष्ट करू शकतो. तर हे जे आहे ज्ञान, ध्येय हे खूप महत्वाचं आहे कुठलंही कर्म जेव्हा आपण करतो त्यावेळी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. पहिलं सात्विक ज्ञान, ज्या ज्ञानामुळे ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. श्लोक नंबर 21. राजसिक ज्ञान, ज्या ज्ञानामुळे एखादा मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव पाहतो, ते ज्ञान राजस होय असे जाण. श्लोक नंबर 22. तमोगुणी ज्ञान, आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान असे म्हणतात. हरे कृष्ण. तर आता इकडे बघा, आपण हे आता बघितलं की जे आपल्याला ज्ञान करण्यासाठी प्रेरणा लागते. बरं, ती प्रेरणा कोण देतं? ते ज्ञान, ज्ञेय, करता लागतो. आणि हे जे या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपण एखादा कर्म करू शकतो. कृष्ण काय म्हणतो की कर्म हा एंड रिझल्ट आहे, पण ते करायच्या अगोदर तुमचं ज्ञान जे आहे, कुठल्या बुद्धीने तुम्ही कर्म करता, तो करता कोण आहे, ते कुठलं कर्म आहे, मग तुमचा निश्चय काय आहे, त्याच्या
पाठचा हेतू काय आहे, या सर्वाचं कृष्णाने अनालिसिस केलेलं आहे की 3 गुण आहेत ते ज्ञान, कर्म, कर्ता, बुद्धी याच्यावर त्यांचा परिणाम दिसतो आणि त्याच्यामुळे तेच कर्म जरी केलं जातं तरी ते भिन्न भिन्न वाटतं. तर आता आपण हे बघूया की ज्या ज्ञानामुळे अनंत रूपामध्ये आपल्याला एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो ते सात्विक ज्ञान. म्हणजे अनंत रूपामध्ये आपल्याला एकच परमात्मा दिसतो, त्याला सात्विक ज्ञान म्हटलं जातं. आता तुम्ही मला याचं एखादं उदाहरण सांगू शकाल का? अनंत रूपामध्ये आपल्याला एकच परमात्मा दिसतो, कुठल्याही संताचं सांगू शकाल का तुम्ही की ज्याला अनंत रूपांमध्ये तो एकच परमात्मा दिसतोय? कोण सांगताय? माऊली महाविष्णू ज्ञानेश्वर महाराज. हा, बरोबर आहे. ज्ञानेश्वर महाराज आहेत, नामदेव महाराज आहेत, जे एकदा भाकऱ्या थापत होते आणि तिकडे एक कुत्रा आला आणि कुत्रा एक भाकरी घेऊन पळत सुटला आणि नामदेव त्याच्या पाठीमागे पाठीमागे पळत गेले की तू ही भाकरी घेतलेली आहेस पण त्याच्यावर मला तूप घालू दे, नाहीतर तुला ती भाकरी खाता नाही येणार, कोरडी कोरडी होईल. तर इकडे काय झालं, नामदेव महाराजांनी तो कुत्रा आहे हे बघितलं नाही, तोही परमात्माच आहे. म्हणजे अनंत रूपांमध्ये जेव्हा आपल्याला एकच परमात्मा दिसतो त्याला आपण सात्विक ज्ञान म्हणतो. आणि इकडे ज्या ज्ञानाद्वारे आपल्याला वेगवेगळ्या शरीरामध्ये भिन्न प्रकारचे जीव दिसतात, म्हणजे आपण म्हणतो हा कुत्रा आहे, हे मांजर आहे, हा हत्ती आहे, हा माणूस आहे, हा सिंह आहे. म्हणजे आपल्याला ती भिन्न भिन्न शरीर दिसतात आणि आपण असं म्हणत नाही की सर्वांमध्ये तोच परमात्मा आहे, असं म्हणत नाही. आणि हे जे तमोगुणी ज्ञान आहे हे कसं आहे की आपण हे सर्वसामान्य माणूस जो असतो त्यांचं ज्ञान तमोगुणी असतं. त्यांनी कधीच शास्त्र वाचलेली नसतात किंवा त्यांनी गुरु केलेले नसतात, त्याच्यामुळे त्याचं ज्ञान मर्यादित असतं शरीराकडे, बरं का. आणि शरीराचं सुख म्हणजे सर्व काही, शरीराचं ज्ञान शरीरापुरतच त्याला ज्ञान असतं. म्हणजे आणि हे जे ज्ञान असतं त्याचं कृष्णाशी काहीही कनेक्शन नसतं, म्हणजे त्याचं ज्ञान शरीरापुरतं मर्यादित असतं. माझ्या शरीराला काय सुख सोयी पाहिजे इकडे त्याचं लक्ष असतं, तेच ज्ञान तो मिळवत असतो. हे जे ज्ञान आहे ते जणू काही पशु ज्ञान आहे आणि तमोगुणी ज्ञान आपण त्याला म्हणतो. आता पुढे आपण जाऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे कार्य. श्लोक नंबर 23. जे कर्म नेमलेले आहे व आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फल प्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. श्लोक नंबर 24. परंतु फलाच्या आशेने इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मिथ्या अहंकारायुक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. श्लोक नंबर 25. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशांची अवहेलना करून व भावी बंधनांची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. आता सात्विक कर्म. सात्विक कर्म म्हणजे काय, जो कर्ता आहे
तो कर्म कसं करतो, कृष्णाच्या आनंदासाठी करतो, त्याला आसक्ती नसते आणि फळ जे त्याला मिळणार आहे ते फळ सुद्धा तो कृष्णाला देतो. असं जे कर्म आहे त्याला सात्विक म्हटलं जातं. आणि जे रजोगुणी कर्म आहे ते मिथ्या अहंकाराने केलं जातं. मिथ्या अहंकार म्हणजे काय? करता मी आहे, करता मी, भोगता मी. म्हणजे जे काय मी करणार मी ते भोगणार. आणि अशा तऱ्हेने म्हणजे आपली जी इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे असतात, फळाच्या पाठीमागे असतात, ते जे कर्म करतात त्याला रजोगुणी म्हटलं जातं. आणि जेव्हा आपण विचार करत नाही की मी एखादं कर्म करतोय हे चूक आहे की बरोबर आहे आणि याचा परिणाम काय होणार आहे इतरांवर, हे विचार न करता जेव्हा आपण असे विकर्म करतो त्याला तामसिक कर्म म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ गॅम्बलिंग, जुगार खेळणे, दारू पिणे किंवा करप्शन म्हणजे ब्राईब घेणे, हे जे सगळी ही कर्म झाली त्याला तामसिक कर्म म्हटली जातात. आता इकडे बघा, त्यांनी एक शब्द वापरलाय, हे कर्म आसक्ती शिवाय आपण केले जाते. आता काही जण म्हणतात, म्हणजे आता जरा इंग्लिश मध्ये सांगते, डिटॅचमेंट इज अनदर काइंड ऑफ अटॅचमेंट. म्हणजे आपली जी अनासक्ती असते ना, कधीतरी ती आसक्तीचं रूप सुद्धा घेते. म्हणजे उदाहरणार्थ एखाद ते कोल्ह्याचं आहे ना, तो उड्या मारतो आणि त्याला ती द्राक्ष मिळत नाही म्हणून तो म्हणतो ही द्राक्षे आंबट आहेत आणि निघून जातो. पण खरं मनातून त्याला काय हवी असतात? ती द्राक्ष हवी असतात. म्हणजे त्याला आसक्ती असते, मिळत नाही म्हणून तो म्हणतो की मला ही द्राक्ष नकोच आहे. तर दोन्हीही तऱ्हेने जेव्हा आपण विचार करतो की जे काय माझ्या आयुष्यात होणार आहे ही कृष्णाची इच्छा, किंवा मी काहीच करणार नाही, कृष्ण माझ्यासाठी सर्व काही करेल, दोन्हीही विचारसरणी जी आहे ती चुकीची आहे. आपण काय केलं पाहिजे? कर्म केलं पाहिजे, कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे, त्या कर्माचा द्वेष केला नाही पाहिजे. आणि आपण जे काय फळ आपल्याला मिळणार आहे ते सगळं फळ कृष्णाला अर्पण केलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण कर्म करतो त्यात द्वेषी नाही ठेवत आणि प्रेमी नाही ठेवत, अशा तऱ्हेने जेव्हा आपण कर्म करतो त्याला सात्विक कर्म म्हटलं जातं. आता पूर्ण वैराग्याने कर्म आपण कसं करायचं, म्हणजे आपण त्या कर्मबंधनातून मुक्त होऊ. तर एकच उत्तर आहे की आपण जे काय करतो, जे काय कर्म करतो ते फक्त कृष्णासाठी करायचं. अशा तऱ्हेने आपल्यामध्ये वैराग्य निर्माण होतं आणि कर्मबंधनातून आपण मुक्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचा कर्ता. श्लोक नंबर 26. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यश अपयशामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. श्लोक नंबर 27. जो कर्ता कर्म आणि कर्मफलांप्रती आसक्त होऊन फळांना भोगू इच्छितो आणि जो लोभी, ईर्ष्याळू, अपवित्र व सुख दुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. श्लोक नंबर 28. जो कर्ता नेहमी शास्त्रांविरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव खिन्न आणि काम करताना चाल ढकल करणारा असतो त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण.
तर आता बघा इकडे त्यांनी काय सांगितलंय. आता आपण ज्ञानाचे 3 प्रकार बघितले, कर्माचे 3 प्रकार बघितले. आता कर्ता, आता जो कर्ता कर्म करतो की ही माझी ड्युटी आहे म्हणून आणि आनंदाने निश्चयाने कर्म करतो, कृष्णाच्या आनंदासाठी करतो, त्याला सात्विक कर्ता म्हटले. आता जो राजसिक कर्ता तो काय करतो, त्याला तो जे काय कर्म करतो ते सगळं फळ त्याला हवं असतं आणि त्याला त्याचा आनंद घ्यायचा असतो. तर असा जो राजसिक माणूस असतो तो अतिशय लोभी असतो, त्याला ईर्ष्या असते आणि तो अपवित्र असतो आणि त्या राजसिक माणसाचं मन कधी सुखात असतं कधी दुःखात असतं. असा जो कर्ता असतो त्याला राजसिक कर्ता म्हणतात. आणि जो तामसिक असतो तो तर नेहमी विकर्म करत असतो आणि त्याचे जे गुण आहेत ते इकडे सांगितले. तो कसा असतो, हट्टी असतो, कपटी असतो आणि दुसऱ्यांचा अपमान करण्यामध्ये तरबेज असतो. तर हे जे गुण आहेत हे तमोगुणी कर्त्याचे गुण आहेत. आता पुढे आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपांच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारची बुद्धी. श्लोक नंबर 30. हे पार्थ, ज्या बुद्धीमुळे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो ती सात्विक बुद्धी होय. श्लोक नंबर 31. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणू शकत नाही ती राजसिक बुद्धी होय. श्लोक नंबर 32. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म आणि अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. आता बघा बुद्धीवर अनालिसिस चाललेलं आहे. आता इकडे कृष्णाने काय सांगितलंय, जो सात्विक गुणामध्ये असतो त्याची बुद्धी कशी असते किंवा सात्विक बुद्धी कशी असते त्याला माहित असतं. त्यांनी शास्त्र वाचलेली असतात म्हणून त्याच्या मनामध्ये क्लॅरिटी असते, काय करायचं नाही आणि त्याच्यावर तो ऍक्शन घेऊ शकतो. आणि अशा तऱ्हेने जेव्हा तो कर्म करतो तेव्हा तो बंधनात अडकत नाही. म्हणजे सगळी ज्ञान असल्यामुळे शास्त्र वाचल्यामुळे त्याचं मन जे असतं ते डिटरमाइंड असतं आणि त्याची बुद्धी जी असते ती काय बरोबर काय चूक, आपण त्याला सत्सत विवेक बुद्धी म्हणतो. तर सत्सत विवेक बुद्धीनी माणूस योग्य निर्णय घेऊ शकतो. आणि जी राजसिक बुद्धी असते ते काय त्यांना समजत नाही की काय बरोबर आहे काय चूक आहे आणि ते निर्णय सुद्धा घेऊ शकत नाही. त्यांना बेसिक ज्ञान असतं पण त्या ज्ञानावर ते कुठलीही ऍक्शन घेऊ शकत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना कळतं पण वळत नाही, ते हे राजसिक बुद्धी म्हणजे कळतं पण आपण तसं आचरण करू शकत नाही. आता तामसिक बुद्धी म्हणजे काय, हे पूर्ण अज्ञानच असतं. म्हणजे ते धर्माला अधर्म म्हणतात आणि अधर्माला धर्म म्हणतात. आणि ही लोक जी तामसिक बुद्धीची असतात ती सर्वच नास्तिक असतात आणि ते नेहमी जो एखादा महात्मा असेल ते त्याला म्हणतील हा साधा माणूस आहे आणि जो साधा माणूस आहे तो ते असं म्हणतील की हा महात्मा आहे. आणि ते कसे असतात, आता उदाहरण एक माणूस असेल खूप दारू पित असेल तर दारू आता पैसे संपलेत त्याच्याकडे, तो त्याचा पूर्ण घरही विकेल, तो विचार नाही
करणार की मी घर विकल्यानंतर माझी बायको मुले कुठे राहतील हा ते विचार करत नाही. तर ही जी बुद्धी आहे ही तामसिक बुद्धी झाली. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे निश्चय. श्लोक नंबर 33. हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. श्लोक नंबर 34. परंतु हे अर्जुन, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना आसक्त असतो, तो निश्चय राजसिक होय. श्लोक नंबर 35. हे पार्थ, जी धृती म्हणजे निश्चय स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धीपूर्ण धृती म्हणजे तामसी धृती होय. हरे कृष्ण. आता बघा, निश्चय सुद्धा किती प्रकारात आहे बघा, केवढं अनालिसिस झालंय हे. आता कृष्ण इकडे आपल्याला कृष्ण सांगतोय की जो निश्चय सात्विक आहे असा जो माणूस आहे याचं मन पूर्ण संयमित असतं. तो त्याचं मन, त्याचं जीवन, त्याची इंद्रिये जी असतात ही पूर्ण त्याच्या कंट्रोलमध्ये असतात. आता बघा, एखाद्या माणसानी ठरवलं की मी हरे कृष्ण महामंत्राचा जप करणार, मग काही झालं तो निश्चय इतका त्याचा दृढ असतो की तो पहिल्यांदा तो त्याचा महामंत्राला वेळ देतो, इतर काम नंतर. पण एखादा माणूस आहे राजसिक आहे, त्याचा निश्चय कसा असतो, तोही ठरवतो मी जप करणार आहे, पण माया काय करते, त्याला काहीतरी हे पाठवते, त्याला आवडणाऱ्या गोष्टी पाठवते. त्याच्या मित्राचा फोन येतो आणि तो मित्र म्हणतो की आज क्रिकेट मॅच आहे, आपण सगळे हॉटेलमध्ये जाणार आहे, तर तूही ये. मग लगेच तो त्याची माळ बाजूला ठेवतो, त्याच्या मित्रांबरोबर सिनेमा, क्रिकेट मॅच बघायला वगैरे जातो. हा झाला राजसिक निश्चय. तो कशावर अवलंबून असतो, फळावर अवलंबून असतो. आणि मी भोगता आणि मला एन्जॉय करायचंय, मला आनंद घ्यायचा, हे सर्वप्रथम तो विचार करतो. तर असा जो निश्चय आहे हा राजसिक झाला. आता तामसिक निश्चय तो कसा असतो, इकडे तामसिक लोक इकडे बघा त्यांनी सांगितलंय ते असे खूप दुःखी असतात किंवा ते खूप भांडखोर असतात आणि त्यांना त्यांचा इगो कोणी हर्ट केला की ते विचार करत बसतात, आता या माणसाचा मी परत कधी अपमान करू, मला कधी वेळ मिळेल आणि मी यांचा कधी अपमान करू, संधी शोधत असतात आणि त्यांचा जन्म जातो आणि ते असाच विचार करत असतात. तर या विचाराने काय होतं, या अनप्रोडक्टिव्ह विचाराने तुम्हाला तर करता येतच नाही, पण अशा विचाराने तुमच्या तब्येतीवर परिणाम होतो आणि याच्यातून काहीही त्या माणसासाठी हितकारी होत नसतं. पण हा तामसिक निश्चय झाला. आणि हा जो ही जी वृत्ती असते, तामसिक वृत्ती असते, ती एखादा गुरुच या माणसाला त्याच्यातून बाहेर काढू शकतो. म्हणजे हे पूर्ण अज्ञान झालं. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारची सुख. श्लोक नंबर 37. जे आरंभी विषा समान प्रतीत होते परंतु शेवटी अमृत तुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी
स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले जाते. श्लोक नंबर 38. इंद्रियांचा विषयाची संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु शेवटी जे विषाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. एक मिनिट माताजी. श्लोक नंबर 39. आणि जे सुख स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही, जे आरंभीपासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस आणि प्रमाद यांच्यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. आता सात्विक सुख बघा, पहाटे 4ला उठा, तेव्हा तुम्ही जप करा, मग तुमचा दिवस बघा, सगळी जी काय तुमची कामं आहे ती वेळेवर होतात आणि रात्री 9 नंतर तुम्ही फ्री असता. पण सकाळी पहाटे 4ला उठायचं म्हणजे विष समाने झोप असते आपल्या डोळ्यामध्ये. मग आपण म्हणतो चला मी आणि थोडी झोपते. पहाटे 4ला उठायचं म्हणजे विषासारखं आहे. पण त्याचा अंत कसा होतो, उठलो जर आपण तर सगळी कामं व्यवस्थित होतात, जप पण होतो, मग शेवट त्याचा अमृताप्रमाणे आहे. आता समजा जर एखाद्या माणसाला खूप पिझ्झा आवडत असेल खायला, रोज बटाटे वडे आवडत असतील खायला, किंवा रोज वाईन आवडत असेल प्यायला, हे सगळे इंद्रियांचे विषय झाले. हे सुरुवातीला खूप चांगले लागतात, अमृताप्रमाणे लागतात, परंतु काही वर्षांनी काय होतं, ते विषासारखे असतात. आपल्याला त्याच गोष्टींचा त्रास होतो, कुठला तरी रोग आपल्याला होतो आणि मग आपल्याला जी आवडणारी गोष्ट आहे ती पूर्ण आयुष्यासाठी सोडावी लागते. तर अशा तऱ्हेने हे जे सुख आहे, जे प्रथम अमृतासारखे भासते, पण त्याचा अंत कसा असतो, त्याचा अंत विषासारखा असतो. याला राजसिक सुख म्हणतात. आणि आता तामसिक सुख म्हणजे इकडे ही माणसं जी असतात तमोगुणी, हे अज्ञानी असतात आणि ते जणू काही आंधळे असल्यासारखे असतात, की म्हणजे त्यांना ते जाणतच नाही की आपल्यामध्ये परमात्मा आहे, आपल्याला परमात्म्याकडे जायचंय. म्हणून त्यांचं आयुष्य कसं असतं, एका पशु समान असतं. ते खूप आळशी असतात आणि त्यांना खूप झोपायला आवडतं. अशी माणसं 10-10, 12-12 तास झोपू शकतात आणि त्यांना थोडा जरी वेळ मिळाला तरी ते झोपतात. तर हे जे आहे हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत विषासारखंच आहे, कारण इतकी निद्रा तुम्हाला लागत नाही आणि हा आळस आणि निद्रा असल्यामुळे आपण नीट काम करू शकत नाही, कुठलीही कन्स्ट्रक्टिव्ह गोष्ट आपण करू शकत नाही. आता आपण 8 वाजलेत, आपण पुढच्या ज्या स्लाइड्स आहेत त्या मी उद्या घेते. आता इथपासून मी उद्या घेते. इनफॅक्ट हे झालेलंच आहे. याच्यानंतर ते 2 स्लाइड झाले. 18.42 पासून मी उद्या घेते. आता उद्या मी तुम्हाला सांगणार आहे की आपण सर्व शूद्र का आहोत, आपण ब्राह्मण नाहीये, हे मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. तर आता तुम्हाला आज जे काय झालेलं आहे त्याच्यावर तुम्हाला काही प्रश्न आहेत का?